जर तुम्ही 31 डिसेंबरसाठी सेलिब्रेशनसाठी मुंबईच्या बाहेर किंवा पुण्याच्या बाहेर जर जात असाल तर थोडं सावधान की ना, कारण की मुंबई ते पुणे घाट भागामध्ये मध्य रेल्वेच्या वतीने युद्ध पातळीवर काम सध्या सुरू आहे. परिणामी अनेक एक्सप्रेस गाड्यांच्या मार्गात देखील बदल करण्यात आले असून अनेक एक्सप्रेस गाड्या रद्द देखील करण्यात आल्या आहेत. 31 डिसेंबरपर्यंत येथील कोलमडलेले वेळापत्रक रुळावर येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे नाताळ किंवा नववर्षासाठी बाहेर गावी जाणाऱ्यांची गैरसोय होण्याची मात्र दाट शक्यता आहे. जून ते नोव्हेंबरपर्यंत पडलेल्या मुसळधार पावसामुळे घाट भागात पट्ट्यातील रेल्वे मार्गाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. यात मंकी हिल ते नागनाथ या दोन स्टेशनमधील दक्षिण घाट परिसरातील मुंबई दिशेकडील रेल्वे मार्ग वाहून गेले आहेत. त्यामुळे 3 ऑक्टोबरपासून मध्य रेल्वेकडून मंकी हिल आणि कर्जत स्थानकादरम्यान मुंबई दिशेकडे येणाऱ्या या तिसऱ्या मार्गावरून दुरुस्तीचे काम सुरू आहे. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत हे काम जलद करण्यासाठी एक्सप्रेस वेळापत्रकात बदल करण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. दोन ट्रेनमध्ये एकीकडे टेकडी असल्यामुळे डोंगरी भागामध्ये दुसरीकडे दरी या दोन्ही भागामध्ये स्थित असल्यामुळे रेल्वे मार्ग उभा करणे आव्हानात्मक असून रेल्वेच्या इतिहासात पहिल्यांदाच या मार्गावर इतका मोठा ब्लॉक घेऊन कामे केली जात आहेत. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून या भागात गर्डर भागात येत आहे.